नमस्कार मैत्रिणींनो, साचीत मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चटपटीत कारल्याची भाजी। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 5 कारली घेतलेली आहेत मी, अर्धी वाटी दही आहे, चवीनुसार मीठ आहे, हे कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, हे लाल तिखट आहे चवीनुसार किंवा 1-1.5 चमचा घेतलेला आहे मी, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडी कोथिंबीर आहे, 1 चमचा धने पावडर आहे, पाव चमचा हळद आहे, 1 चमचा जिरे आहे आणि भाजून घेतलेले शेंगदाणे आहे अर्धी वाटी। आता आपण कारली कापणार आहोत। देठाकडचा भाग असा काढून घ्यायचा आहे आणि असं गोल गोल कापून घ्यायचे आहे। ही कारली कवळीच आहे, यामध्ये जास्त बिया नाही आहेत, बिया जरी असतील तर त्या कवळ्या आहेत। तुम्हाला बिया नको असतील तर तुम्ही काढू शकता। सर्व कारली या प्रकारे आपण गोल गोल कापून घेणार आहोत। असं पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मीठही टाकायचं आहे। कारल्यासाठी आपण एक वाटण करून घेणार आहोत। त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडे घेतले आहे, त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, लसूण टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं आहे। अगोदर हे वाटून घेऊया आपण। जिरं, लसूण आणि कोथिंबीर आपण मिक्सरमध्ये वाटलेलं आहे। आता आपण त्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत। मी सालीसहित शेंगदाणे टाकणार आहे, धने पावडर, हळद, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर। आता हे आपण पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ, पाणी न टाकता मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे। कारला आपल्याला छान 1-2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे। आता मी दुसरं पाणी घेतलेलं आहे। असं छान पिळून घ्यायचं आहे। गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे। कढई गरम झालेली आहे, त्यात फक्त 1 चमचा तेल टाकणार आहे। तेल छान गरम झाल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेली कारली टाकणार आहोत। थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कारलं छान परतून घ्यायचं आहे मिठामध्ये आणि तेलामध्ये। गॅस मी मध्यम ठेवलेला आहे। असं केल्यामुळे कारल्याला चवही छान येते आणि कारलं पटकन शिजलं जातं। कारलं छान परतून झालेलं आहे, ते आता आपण वेगळ्या ताटामध्ये काढून ठेवूया। मिक्सरमध्ये वाटून घेतलेला मसाला आहे तो। आता आपण यामध्ये दही टाकणार आहोत। आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। दह्याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता, पण दह्यामुळे जास्त छान चव येते। मसाल्यामध्ये दही छान मिक्स करून घ्यायचं आहे।
ज्या कढईमध्ये कारलं तळून घेतलेलं आहे त्याच कढईमध्ये आपण कारलं करायला घेणार आहोत। 1-1.5 पळी तेल टाकलेलं आहे मी। तेल छान गरम करून घ्यायचं आहे। तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता आपण जिरं टाकूया। जिरं छान तडतडलं की आपण काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहोत। त्यामुळे आपल्या कारल्याच्या भाजीला रंग एकदम सुंदर येईल। आता मसाला टाकायचा आहे। परतून घेतलेली कारली टाकूया। मसालाही छान, तेलही सुटलेलं आहे छान आणि भाजूनही झालेलं आहे। आता आपण तळून घेतलेलं कारलं टाकूया। एक मिनिटभर छान त्याला असं मसाल्यामध्ये परतून घेऊया। मसाल्यामध्ये कारलं छान आपण परतून घेतलेलं आहे। आता ज्या ताटामध्ये मी मसाला काढला होता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे। आता आपण ते पाणी टाकूया। गॅसची फ्लेम मी एकदम बारीक मंद ठेवलेली आहे। आता त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि झाकणमध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे। त्याची वाफ होऊन कारल्याच्या भाजीमध्ये थोडी थोडी पडत राहील आणि आपलं कारलं छान मऊसूत शिजेल। आणि शेंगदाण्यामुळे खाली कारलं लागतं त्यामुळे मध्ये मध्ये चेक करायचं आहे। आता आपण झाकण खोलून पाहूया। मग अशी गूळ दाखवायचं राहून गेलं होतं, थोडंसं गूळही टाकूया आणि छान मिक्स करून घेऊया। तळापासून छान हलवायचं आहे। थोडं आणखीन 4-5 मिनिटं आपण याला शिजून घेणार आहोत। आता आपण झाकण खोलून पाहूया। आपलं कारलं छान शिजलेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया। आपली चटपटीत कारल्याची भाजी तयार आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।